जिथपर्यंत भारतीय संविधान मानतो असे मानतो, जिथपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत, जिथपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत, तिथपर्यंत देशात संविधान आहे, तिथपर्यंत देशात जिवंत आहे. जे कोणी सांगतात बचाव रॅली संविधान संघर्ष, हा संघर्ष नाही, बचाव नाही. कारण आम्हाला माहिती आहे जिथपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत तिथपर्यंत पृथ्वी जिवंत आहे, आणि जिथपर्यंत पृथ्वी जिवंत आहे तिथपर्यंत देशात बाबासाहेब संविधान आहे. भारतीय संविधान राष्ट्रविकास अभियानांतर्गत भारतीय संविधान प्रबोधन महारॅलीचं पण आयोजन केलं आहे. ही भारतीय संविधान प्रबोधन महारॅली आहे, ही संघर्ष रॅली नाही, ही बचाव रॅली नाही किंवा कुठल्या प्रकारची जनजागृती नाही. आमचा विश्वास आहे की जिथपर्यंत या आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे आहेत आणि पृथ्वी जिवंत आहे तिथपर्यंत या भारत देशामध्ये बाबासाहेब संविधान आहे. त्यामुळे ते बचाव होतोय का, संघर्ष करायची गरज नाही, फक्त आपण एकवटण्याची गरज आहे. आणि म्हणून मला वाटतं बाबासाहेबांनी देशामध्ये जे संविधान दिलं त्या संविधानाचं मूळ महत्त्व आहे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, सामाजिक न्याय. सध्या देशामध्ये 9 ऑगस्ट नंतर खूप प्रकारची चर्चा चालू आहे की यांनी काय हे केलं, त्यांनी ते केलं. आम्हाला बिलकुल भीती वाटत नाही, कारण 135 कोटीच्या देशामध्ये 2% नाही, एक अर्धा टक्का लोक काहीतरी गदारोळ करतायत. त्यामुळे बाकी लोक काही घाबरण्याची गरज नाही. आणि म्हणून सोलापूरपासून चैत्यभूमीपर्यंत सोलापूरच का आपण घेतलं, कारण या देशामध्ये तिरंगा जिथे फडकला, बाबासाहेबांनी या देशाला तिरंगा दिला. अशोक चक्रांकित तिरंगा भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला, आणि तो तिरंगा ह्या देशामध्ये सर्वप्रथम सोलापूरमध्ये फडकला. आणि म्हणून सोलापूर ते चैत्यभूमी जिथं आमची आस्था आहे, जिथे आमचं तन मन आन बान शान आमची जिथे आहे, ते या देशातलं चैत्यभूमी. आणि म्हणून सोलापूर ते चैत्यभूमी हा महामार्गाचा पहिला मार्ग आहे. त्यानंतर संपूर्ण देशामध्ये ही प्रबोधन महारॅली होणार आहे. आणि मला सांगायला आनंद आहे, अभिमान आहे की भारतीय संविधानाची सलग 18 तास मांडणी करून गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड केलं. आणि आमच्या सगळ्यांचं म्हणून होतं, विशेषतः आमच्या उलगेशभाई भैया असतील, त्यानंतर आमचे अरुण दादा असतील, दिलीपदादा गायकवाड असतील, आदरणीय चिनूर साहेब असतील, आदरणीय भंतेजी राष्ट्रीय अध्यक्ष भिक्खू संघ आनंद भंतेजी असतील, सर्वांचं म्हणणं होतं, डॉक्टर श्रीवंत असतील की आपण जसं आपण मांडणी करतोय तर आपण रस्त्यावरती उतरूया. म्हणून 500 किलोमीटर पहिला टप्पा हा 500 किलोमीटर आहे. पुढचा टप्पा 5000 किलोमीटर आपण घेणार आहोत, आणि 5000 किलोमीटर आपण मांडणी करणार आहोत. भारतापासून लंडनपर्यंत आपल्याला मांडणी करायची. आम्ही कुणाच्या विरोधात नाही, फक्त बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल जनजागृती झाली पाहिजे, त्याचं प्रबोधन झालं पाहिजे. आणि हा देश जर तुम्हाला अबाधित ठेवायचा असेल तर भारतीय संविधानाचा अंमल झाला पाहिजे. या देशातल्या शालेय शिक्षणामध्ये KG to PG भारतीय संविधानाचा अंतर्भाव झाला पाहिजे. या देशामध्ये प्रचंड अज्ञान आहे, आणि अज्ञान जर दूर करायचं असेल तर शैक्षणिक व्यवस्थेमध्ये, एज्युकेशनल सिस्टीममध्ये आपल्याला संविधानाचा अंतर्भाव केला पाहिजे. म्हणून हा उद्देश घेऊन आम्ही या देशामध्ये ह्या प्रबोधन महारॅलीचा मार्ग चोखाळला आहे.